नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर आणि गोंडस असा हा झटपट विणून तयार होणारा ख्रिसमस ट्री विंड स्पिनर। हा विंड स्पिनर किचन किंवा बॅकचॅम म्हणून देखील वापरू शकतो। चला तर या क्यूटशा ख्रिसमस ट्रीला बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया। त्यासाठी मी चॉकलेटी आणि हिरवा हे दोन रंग घेतलेले आहेत। दोन्हीही 4 प्लाय आहेत। त्यानंतर बॉर्डरसाठी पांढरा धागा घेतलेला आहे। हा स्टार बनवण्यासाठी मी पिवळा धागा वापरणार आहे। त्यानंतर 2.5 mm चा क्रोशिया हुक, कात्री, डार्निंग नीडल आणि लटकनमध्ये मी हा मोती वापरणार आहे। सर्वात आधी चॉकलेटी रंग घेऊया। सुरुवात करूया स्लिप नॉटने। यानंतर यावर 16 चैन करूया। 1 2 3 4 16 चैन केले। यानंतर दुसऱ्या चैन पासून सुरुवात करूया। दुसऱ्या चैन मध्ये एक सिंगल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे। याप्रमाणे प्रत्येक लूप मध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचे। 15 सिंगल क्रोशे व्हायला हवेत, करून घेऊया। 15 सिंगल क्रोशे झाले। शेवटी एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया। यानंतर हिरवा रंग घेऊया, स्लिप नॉट करूया। यानंतर जिथे धागा कट केलाय तिथे जोडून घेऊया। यावर 3 चेन करूया। 1 2 3। या 3 चेन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे। यानंतर याच लूप मध्ये अजून 2 डबल क्रोशे करूया। चॉकलेटी रंगाच्या धाग्याचे 15 सिंगल क्रोशे आहेत, तर 5-5 प्रमाणे 3 ग्रुप करूया। पहिल्या 5 सिंगल क्रोशे मध्ये प्रत्येक लूप मध्ये 3 डबल क्रोशे करायचे आहेत। आता पुढच्या लूप मध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे करूया। याप्रमाणे पहिल्या 5 लूप मध्ये 3-3 डबल क्रोशे करायचे। इथे 15 डबल क्रोशे तयार होतील, करून घेऊया। पहिल्या 5 लूप मध्ये प्रत्येक लूप मध्ये 3-3 डबल क्रोशे केलेले। आता पुढच्या 5 लूप मध्ये प्रत्येक लूप मध्ये 3-3 हाफ डबल क्रोशे करायचे आहे। तर आता पुढच्या लूप मध्ये इथे 3 हाफ डबल क्रोशे एकाच लूप मध्ये करूया। एक, त्याच लूप मध्ये दुसरा, त्याच लूप मध्ये तिसरा। आता पुढच्या लूप मध्ये इथे पुन्हा एक, त्याच लूप मध्ये दुसरा आणि तिसरा। याप्रमाणे 15 हाफ डबल क्रोशे करून घेऊया। यानंतर शेवटचे 5 लूप राहिलेले आहेत। आता पुढच्या 5 लूप मध्ये प्रत्येक लूप मध्ये 3 सिंगल क्रोशे करायचे। पहिल्या लूप मध्ये एक, पुन्हा त्याच लूप मध्ये दुसरा सिंगल क्रोशे आणि याच लूप मध्ये पुन्हा तिसरा सिंगल क्रोशे। एका लूप मध्ये 3 सिंगल क्रोशे झाले। पुढच्या लूप मध्ये पुन्हा 3 सिंगल क्रोशे, 1 2 आणि 3। याप्रमाणे 15 सिंगल क्रोशे करून घेऊया। शेवटी आलेलो आहोत। शेवटी एक चेन करूया आणि बाजू पलटून घेऊया। यानंतर प्रत्येक सिंगल क्रोशेवरती 2 सिंगल क्रोशे करायचे आहेत। 15 सिंगल क्रोशे आहेत, तर 30 सिंगल क्रोशे होतील। प्रत्येक लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे करायचे आहेत, करून घेऊया। इथे सिंगल क्रोशे झालेले आहेत। यानंतर हाफ डबल क्रोशे आहेत, तर प्रत्येक
हाफ डबल क्रोशेवरती 2 हाफ डबल क्रोशे करायचे. 30 हाफ डबल क्रोशे तयार होतील, करून घेऊया. हाफ डबल क्रोशे झाले. यानंतर हे 15 डबल क्रोशे आहेत शेवटचे, तर यावरती प्रत्येक लूपमध्ये 2 डबल क्रोशे करून घेऊया. प्रत्येक लूपमध्ये 2-2 डबल क्रोशे करायचे. 30 डबल क्रोशे होतील, करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटी इथे एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा आहे. यानंतर हे काहीसं असं दिसेल, तर याला व्यवस्थित शेप देऊन घेऊया. यानंतर पांढरा धागा घेऊया आणि स्लिप नॉट करून घेऊया आणि या धाग्याला इथे शेवटच्या डबल क्रोशेवर जोडून घेऊया. यावर एक चेन करूया. पुढच्या लूपमध्ये स्लिप स्टिच करूया. यावर पुन्हा एक चेन करूया. पुढच्या लूपमध्ये स्लिप स्टिच, पुन्हा एक चेन. पुढच्या लूपमध्ये स्लिप स्टिच करूया. पुन्हा एक चेन. पुढच्या लूपमध्ये स्लिप स्टिच. एक चेन. एक स्लिप स्टिच. पुन्हा एक चेन. याप्रमाणे संपूर्ण ओळ करून घेऊया. ओळ पूर्ण झालेली आहे. शेवटी आलेलो आहोत. आता यानंतर टांगण्यासाठी दोरी बनवून घेऊया. तर जेवढी लांब दोरी हवी आहे तेवढ्या चेन करून घेऊया. चेन झाल्या. यानंतर इथे पुन्हा या पहिल्या लूपमध्ये इथे स्लिप स्टिच करूया. यावर एक चेन करूया आणि इथे धागा कट करून घ्यायचा. इथे अडकवण्यासाठी असं लूप तयार झालेलं आहे. यानंतर या उरलेल्या सर्व धाग्यांना व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया. यानंतर पिवळा धागा घेऊया आणि इथे मॅजिक रिंग करूया. आता या मॅजिक रिंग मध्ये इथे एक सिंगल क्रोशे करूया. यानंतर यावर 2 चेन करूया, 1 आणि 2. आता या मागच्या चेन मध्ये इथे स्लिप स्टिच करूया. यानंतर पुन्हा या मॅजिक रिंग मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. इथे असा पहिला कॉर्नर तयार झाला. यानंतर पुन्हा 2 चेन करूया, 1 आणि 2. 2 चेन केल्या. मागच्या चेन मध्ये इथे स्लिप स्टिच करूया. पुन्हा याच लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. पुन्हा यावर 2 चेन करूया, 1 आणि 2. पुन्हा या मागच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करूया. यानंतर मॅजिक रिंग मध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे करूया. पुन्हा 2 चेन करूया. पुन्हा या मागच्या लूप मध्ये इथे स्लिप स्टिच करूया. याच लूप मध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे करूया. 1 2 3 4 झाले. 5 अजून एक करूया. 2 चेन. पुन्हा मागच्या चेन मध्ये इथे स्लिप स्टिच करूया. पुन्हा याच लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. 5 कोन झाले. यानंतर मॅजिक रिंगचा धागा ओढून मॅजिक रिंग बंद करून घेऊया. आता या पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये इथे स्लिप स्टिच करूया. यावर एक चेन करूया आणि इथे धागा कट करून घ्यायचा.
इथे असा मिनी स्टार तयार झालाय. या धाग्याला मागच्या बाजूला ओढून घेऊया. यानंतर याला इथे व्यवस्थित जोडून घेऊया. यानंतर शेवटी चॉकलेटी धागा घेऊया आणि स्लिप नॉट करून घेऊया. यानंतर यावरती 15 चैन करूया. या 15 चैनच्या शेवटी इथे मी मोती जोडून घेणार आहे. यानंतर हे लटकन मी इथे या ख्रिसमस ट्रीच्या शेवटी जोडून घेणार आहे. तर इथे अशा प्रकारे आपला हा ख्रिसमस ट्री विंड स्पिनर तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.